मजेतच असाल। मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी तुम्हाला एकदम खमंग अशी लाटीव वडीची रेसिपी दाखवणार आहे। चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि 1 वाटी बेसनचे पीठ घेतले आहे। आता यामध्ये मी हे पीठ घालून घेते। स्वच्छ चाळून घेतले आहे पीठ। तर इथे मी हे पीठ मिक्स करून घेते। 1 वाटी गव्हाच्या पिठाला इथे मी 1 वाटी बेसन घेतले आहे। तुम्ही थोडे कमीही बेसन घेऊ शकता आणि गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही घेऊ शकता। हे पहा, हे छान मिक्स झाले आहे। आता आपण यामध्ये मसाले पावडर घालून घेऊया। 1 छोटा चमचा हळदी पावडर घेतली आहे। इथे मी चवीपुरते मीठ आणि लाल मिरची पावडर घेतली आहे, ती यामध्ये घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया। इथे मी पिठामध्ये मसाले छान मिक्स करून घेतले आहेत। आता आपल्याला यामध्ये तेलाचे अगदी कडकडीत असे मोहन घालून घ्यायचे आहे। त्यासाठी इथे मी एकदम कडकडीत असे 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे। तेल आता आपण यावरती घालून घेऊया आणि हे तेल आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया। सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये लाटीव वडी खूप प्रसिद्ध आहे। तर आपण आता सोलापूर साईडला जशी लाटीव वडी बनवतात ना, त्याप्रमाणे मी ही वडी बनवून दाखवते तुम्हाला। आता आपण हाताच्या साहाय्याने या पिठाला पूर्ण तेल चोळून घेऊया। हे पहा, इथे मी सर्व पिठाला छान तेल चोळून घेतले आहे। अगदी हलके हलके पीठ झाले आहे। आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेऊया आपण। आपल्याला अगदी घट्ट गोळा मळायचा आहे। पाणी एकदम घालायचे नाही, थोडे थोडेच घालायचे आहे। आपण यामध्ये बेसन वापरले आहे, त्यामुळे पाणी जास्त लागणार नाही। हे पहा, इथे मी एकदम घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि 5 ते 10 मिनिटं हा गोळा आपण सेट होण्यासाठी ठेवूया। जास्त वेळ ठेवायचे नाही। आपण यामध्ये बेसन वापरला आहे, त्यामुळे तो गोळा पातळही होऊ शकतो। आता आपण मसाला तयार करायला घेऊ। मसाला तयार करण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे। आता आपण यामध्ये मसाला भाजून घेऊया। इथे मी कारळे घेतले आहेत, 2 ते 3 मोठे चमचे कारळे आहेत, हे यामध्ये घालून घेऊया। गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि 1 मिनिट हे कारळे भाजून घ्यायचे आहेत। जास्त भाजायचे नाहीत, लगेचच करपतात ते कारळे। आणि कारळे घातल्यामुळे आपली वडी एकदम खमंग अशी तयार होईल। इथे आपल्या कारळाचा कलर चेंज झाला आहे, हे पहा। तर मी गॅस बंद करून घेते आणि हे कारळे काढून घेते। गॅस एकदम स्लो ठेवला आहे आणि यामध्ये मी इथे 2 मोठे चमचे खसखस घेतली आहे, तीही भाजून घेऊया। गॅस फुल ठेवायचा नाही, कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे, लगेचच हे जिन्नस करपतात सर्व। तर 1 मिनिट आपण ही खसखस भाजून घेऊया। हे पहा, इथे 1 मिनिट झालेले आहे। 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, तीळही यामध्ये भाजून घेऊया। आता मी तीळ छान भाजून घेते। इथे आपले तीळ आणि खसखस छान भाजले आहे, पहा तडतड आवाज येऊ लागला आहे। आता मी हे दोन्ही काढून घेते। आपल्याला हे कारळावरतीच काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व भाजलेले जिन्नस आपण थंड करून घेऊया। आता आपल्याला खोबरे भाजून घ्यायचं आहे। इथे मी 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, हे यामध्ये घालून घेऊया। आपल्याला खोबरे अगदी खरपूस भाजायचे आहे। हे पहा, इथे आपल्या खोबऱ्याचा कलर चेंज झाला आहे। एकदम खरपूस असे हे खोबरे मी भाजून घेतले आहे। आता गॅस बंद करून घेऊया आणि हे खोबरे आपण थंड करून घेऊया। इथे आपले खसखस, कारळे आणि तीळ थंड झाले आहेत। आता यामध्ये मी
10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेते आणि आपल्याला हे मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे सर्व जिन्नस छान बारीक करून घेतले आहेत आणि काय खमंग सुगंध सुटला आहे कारळाचा, एकदम मस्त असा. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. इथे आपण खोबरे भाजून घेतले होते ना, ते छान थंड झाले आहे. हे खोबरे आपण हातानेच असे बारीक करून घ्यायचं आहे. आपण जर हे खोबरे मिक्सर मध्ये घातले तर याचे तेल रिलीज होईल. एकदम मस्त भाजले होते, त्यामुळे लगेचच असं याचा चुरा तयार होतो. इथे मी हे बारीक केलेले खोबरे एका मोठ्या ताटामध्ये घालून घेते आणि हे मिक्सरला बारीक केलेले कारळे, लसूण, तीळ आणि खसखस हेही आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये मी 2 चमचे सोलापुरी काळा मसाला घालून घेते. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसालाही वापरू शकता. हळदी पावडर, इथे मी 1 चमचा जिरे पूड घेतली आहे. चवीपुरते मीठ आणि एकदम फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया हाताने. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. इथे आपला मसाला छान मिक्स झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता मसाल्याला टेक्स्चर खूप छान आले आहे. मस्त सुगंधही सुटला आहे मसाल्याचा. आता हा मसाला आपण बाजूला ठेवून घेऊया आणि लाटी वडीसाठी लागणारी लाटी तयार करून घेऊया. हे पहा, आता आपण पीठ उघडून पाहूया. काढून घेते यावरती. हे पहा, अजिबात पातळ झाले नाही, पीठ एकदम घट्ट आहे. एकदा मळून घेऊया आपण मस्त. आता यामध्ये थोडा पिठाचा गोळा मी काढून घेते. राहिलेले पीठ आपण झाकून ठेवूया आणि याचा छान उंडा तयार करून घेऊया आपण. आपल्याला हे लाटताना ना पीठ न लावताच लाटायचे आहे, त्यामुळे पीठ एकदम घट्ट मळायचे आहे. गरज पडल्यास थोडेसे तेलाचे हातही तुम्ही घेऊ शकता. इथे मी लाटण्याला थोडेसे तेल चोळून घेतले आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही. आणि इथे तेलाचा हात पुसून घेते. तर यावरती हा पिठाचा गोळा ठेवून घेऊया आणि याची चपाती लाटून घेऊया आपण. अजिबात चिटकत नाही, घट्ट मळे आहे ना, त्यामुळे. हे पहा, इथे आपली चपाती लाटून तयार आहे. मस्त झाली आहे, अजिबात पीठ लावले नाही आणि अजिबात चिकटलीही नाही. एवढी जाड ठेवली आहे, जास्त जाड ठेवायची नाही. आता आपण यावरती मसाला घालून घेऊया. हे पहा, मस्त तयार झाला आहे मसाला. आता मी हाताने यावरती मसाला घालून घेते. हे पहा, इथे मी मसाला पसरवून घेतला आहे आणि हाताने असा थोडा प्रेस केला आहे, म्हणजे मसाला असं तळताना निघणार नाही बाहेर. मस्त. आता आपण याची गडी घालून घेऊया. असे फोल्ड करायचं आहे आणि थोडेसे प्रेस करायचं आहे. हे पहा, याची तोंड अशी बंद करायची आहे. मस्त दाबून घेऊया. अजिबात मसाला बाहेर निघत नाही. तुमचा जर मसाला जास्त कोरडा झाला तर तुम्ही त्यामध्ये तेलाची डाळही घालू शकता, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. परंतु इथे मी तेल वापरले नाही. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊ. आता चाकूच्या साहाय्याने मी पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून घेते. पहा, बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपण एकसारख्या आकाराच्या वड्या कट करून घेऊया. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त लेयर आले आहेत. अशा प्रकारे सर्व लाटी वड्या मी तयार करून घेते. हे पहा, इथे मी सर्व वड्या तयार करून घेतल्या आहेत. मस्त लेयर आले आहेत वड्यांना.
आता आपण या वड्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवले होते. पाण्यालाही छान उकळ आला आहे. तुम्ही या वड्या स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता. आता यावरती मोदकाची चाळण ठेवून घेते. चाळणीला थोडे तेल लावून घेतले आहे आणि या वड्या आपण यामध्ये ठेवून घेऊया. इथे मी सर्व वड्या वाफवण्यासाठी ठेवले आहेत. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं आपण या वड्या छान वाफवून घेऊया. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. मस्त वाफल्या आहेत. आता वड्या वाफल्या का नाही ते पाहण्यासाठी हे पहा, अजिबात वडी हाताला चिटकत नाही. आता मी गॅस बंद करून घेते आणि या वड्या थंड करून घेते. हे पहा, इथे आपल्या वड्या छान थंड झाल्या आहेत. मस्त लेअरही आली आहेत वड्यांना, अजिबात मसाला बाहेर निघत नाही. तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये ठेवू शकता. अशाच वाफवून 4 ते 5 दिवस छान राहतात. आता या वड्या मी तळून घेते. वड्या तळण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल एकदम कडकडीत गरम केले आहे. आता आपण या वड्या या तेलामध्ये घालून घेऊया. आणि एकदम खरपूस अशा या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जास्त हलवायच्या नाहीत. आता आपण 1 मिनिट वड्या अशाच तळून घेऊया. हे पहा, 1 मिनिट झालेले आहेत. आता आपण वड्या हलवून घेऊया. लगेचच हलवायच्या नाहीत, नाहीतर त्याचे लेयर्स असे बाजूला होतील. मस्त थोडाफार मसाला बाजूला निघू शकते. आणि दुसऱ्याही साईडने आपण छान वड्या तळून घेऊया. हे पहा, इथे आपल्या दोन्ही साईडनी वड्या तळून तयार आहेत. मसाला अजिबात बाहेर निघला नाही आणि एकदम खरपूस अशा वड्या मी तळून घेतल्या आहेत. आता काढून घेते. आता या वड्या मी एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचे राहिलेले तेल असे नितळेल. मस्त कलर ही खूप छान आला आहे आणि एकही वडी अशी निसटलेली नाही. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी तळून घेते. चला तर इथे मग आपल्या एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा लाटी वड्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान लेयर्स आले आहेत वड्यांना, अजिबात मसाला बाहेर निघला नाही. तर तुम्हाला माझी वड्या बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.